होणार, त्यानंतर लावणी होणार, त्यानंतर भरभरून भात शेती येणार आणि ह्या भात शेतीचं रक्षण करण्यासाठी पक्ष्यांपासून पाखरांपासून रक्षण करण्यासाठी आपण शेतामध्ये बुजगावण उभा करतो, बरोबर. अशी 2 बुजगावणी आपल्या समोर आलेली आहे आणि ती शेतामध्ये डान्स करणार आहेत अक्षरशः आणि डान्स पण एकदम मॉडर्न गणबाई मोगरा आणि त्या 2 बुजगावण्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या. सादर होत आहे गणबाई मोगरा. प्रेक्षकांनी आपला 2 हात दिलेले आहेत. आपण टाळ्या वाजवून हरकत नाही, सगळ्यांना काही बक्षीस देणं शक्य होणार नाही. देण्याची इच्छा असेल तरी काही कधी कधी शक्य होत नाही, तर आपण टाळ्या वाजवून आपण या सर्व कलाकारांना प्रोत्साहन देऊया. सादर होत आहे गणबाई मोगरा.
वन्स मोर आपण वन मोर घेऊया, वन्स मोर नंतर घेऊया, वन मोर घेऊया. स्वप्नील कोळंबेकर उर्फ बिट्ट्या यांच्याकडून 150 रुपयाचं रोख पारितोषिक गणबाई मंगळा. मला वाटतं अशी गुजरावणी जर शेतात असतील तर पाखरा उडून जाणार नाही, तिथेच ऐकत बसतील त्यांचं नृत्य आणि गाणं, बरोबर की नाही. आणि 2 गुजरावणी होती. आमचे ज्येष्ठ कलाकार श्री दिनकर कोळंबेकर जोरदार, आणि आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते श्री दत्तात्रय कोटोडेकर. मला वाटतं जसा डान्स सुरू झाला तशी त्यांची बॅटरी फुल झाली आणि जोरदार नाटक झाले. आणि मला वाटतं प्रेक्षक पण अशी काय दाद देत आहेत, बापरे बाप, खूप सुंदर. मला वाटतं असे लटकटदार, दिमागदार, कुमारदार कार्यक्रम याही पुढे आले. आणि मंडळी एक लक्षात ठेवा, कोणी घरी जायचं नाही, कोणी झोपायचं नाही. यानंतर हे सगळे कार्यक्रम झाल्यानंतर आजच्या या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणजे एकांकिका आपण बघूनच सगळ्यांनी जायचं आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याला अजूनही जर कोणाला इच्छा होत असेल तर आपण इकडे रंगमंचावर यावं आणि आपलं नाव नोंदवावं आणि आपण कार्यक्रम सादर करावा. यानंतर येत आहेत श्री विजय कोटवळेकर आपल्यासमोर. श्री विजय कोटवळेकर, श्री विजय कोटवळेकर आपल्याशी गप्पा मारण्यासाठी ते आपल्याला काही विनोद सांगणार नाही. आणि कार्यक्रम अधिकाधिक रंगत आला. लहान मुलांचा कार्यक्रम लहानपणात मला आई बाबांविषयी काय वाटायचं मलाही मी आता लहानच आहे अशा पद्धतीने समजून घ्या. आणि हे गाणं मी माझ्यावर जातोय, तुम्ही दाद द्या अशी मला खात्री आहे. गाणं तुम्ही ऐकलेलं आहे. गाण्याचे बोल आहेत पप्पा सांगा कोणाचे, पप्पा सांगा कोणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कोणाची, मम्मी माझ्या पप्पांची. इवला इवला घरट्यात चिमणाची मणी राहतात, चिमणाची मणी अनुभवती, चिमणी चिल्लेही चिव चिवती. पप्पा सांगा कोणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कोणाची, मम्मी माझ्या पप्पाची. आभाळ पेरते पंपावनी, पप्पाला घरटे प्रियवानी, सोचित सोचिने घास द्यावा, पिलांचा हळूच पप्पा द्यावा. पप्पा सांगा कोणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कोणाची, मम्मी माझ्या पप्पांची. पंखाशी पंख हे जुळताना, सोचित सोचही मिळताना, हसते नाचते घनसारे, हसते चप्पल भिंतीदारे. पप्पा सांगा कोणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे, मम्मी सांगा कोणाची, मम्मी माझ्या पप्पाची.
हे माझं बालपणाचं गीत सगळ्यांना आवडत असेल तर जोरदार टाळ्या वाजवा. हा मध्ये खूप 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 विजय दादा आपलेच आहे. विजय दादांसाठी जोरदार टाळ्या. ते स्वतः एक नटवरी आहे आणि खूप सुंदर गाणं गायलं. अतिशय भावनाप्रधान, भावस्पर्शी, हृदयस्पर्शी असं गाणं त्यांनी सादर केलं. आणि यानंतर साक्षरोदय सानवी फणसोटकर आणि आस्था कीर्तन, बरोबर ना? सानवी फणसोटकर आणि आस्थासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. आणि त्यांचे सुंदर असं देशभक्तीपर गीत सादर होते. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सादर होत असताना आपण एक सुंदर असं हे नृत्य ऐकणं गरजेचं आहे. आज आपली जी पूजा आहे सत्यनारायणाची महापूजा, त्याचं जे डेकोरेशन आहे, सजावट आहे, तेही आमच्या या सर्व सभासदांच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या कल्पकतेतून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव ही संकल्पना घेऊन सुंदर अशी सजावट आमच्या या सर्व कार्यकर्त्यांनी केलेली आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आजच्या आपल्या पूजेचा फोटो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे आणि सगळ्यांच्या स्टेटसला चांगल्या चांगल्या कमेंट्स आणि चांगल्या चांगल्या लाईक्स येत आहेत. खूप खूप धन्यवाद.
भारत माता की वंदे. आणि या सानवी आणि आस्थासाठी श्रीकांत काकाकडून, श्रीकांत कोळंबेकर काकाकडून 100 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या द्यायला पाहिजे. तसेच निनाद बाबू फणसोडकर यांच्याकडून 200 रुपयाचं म्हणजे प्रत्येकी 100 रुपये. तसेच आजोबा बाबा फणसोडकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. खूप खूप धन्यवाद. जोरदार टाळ्या. आणि त्यांना मंडळी मगाशी बुजगावला डान्स झाला, आता आपण लुंगी डान्स घेणार आहोत. तर आपल्या समोर लुंगी डान्स घेऊन येत आहेत श्रीकांत कोळंबेकर आणि सादर करतायत लुंगी डान्स. This is the tribute to हॅलो, खूप सुंदर रजनी अण्णा नारियल पानी लेके लेकिन प्रेक्षकांनो ये कार्यक्रम होने के बाद ये श्रीकांत अन्ना इनकी डोसला है और काके घर सब जाने का सोने का नहीं. धन्यवाद शिवाजी. आणि अण्णा फणसोडकर यांच्याकडून अशोक अण्णा फणसोडकर यांच्याकडून या श्रीकांतच्या डान्ससाठी 100 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. श्रीकांतजी खूप सुंदर. आणि श्रीकांतजी पुन्हा एकदा आपल्याला एवढं मेहनत करून पुन्हा एकदा ते एकांकिकेमध्ये पण दिसणार आहे.
आणि त्यांचा अभिनय बघण्यासाठी आपण थांबायचं. यानंतर आपल्या समोर दोन भगिनी आलेले आहेत, सोनल राजेश कोतवडेकर आणि मनस्वी मिलिंद कोतवडेकर. या दोन भगिनी आपल्या समोर एक कोळी गीत घेऊन आलेले आहेत आणि कोळी गीताचे बोल आहेत, आई तुझं देऊळ. सोनल आणि मनस्वी खूप सुंदर खूप सुंदर. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि या गाण्यासाठी श्री राजेश कोतवडेकर यांच्याकडून 200 रुपयाचं रोख पारितोषिक आणि उदय मटकर आणि गौरवी मटकर यांच्याकडून 100 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. सोनल आणि मनस्वी हे पारितोषिक घेऊन जायचं आहे. यानंतर आपल्या समोर सिम्बा आपल्या समोर डान्स घेऊन येतोय. सिम्बा डान्स कुमार स्वराज देवी. तर आपण स्वराजसाठी जोरदार टाळ्या वाजवूया, त्याला शुभेच्छा देऊया. सादर होत आहे सिम्बा नृत्य स्वराज.
हॅलो खूपच सुंदर स्वरांनी रणवीर आपला मराठमोळा रितेश आपल्या समोर अतिशय सुंदर असं पदलालित्य करून सादर केला. स्वरासाठी इथे बक्षीस आले श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 100 आणि श्री शंकर कोळंबेकर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या आपण. तसेच श्री अनंत कोळंबेकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक 400 झाले. अजून आहे कोण आणि मयूर कोळंबेकर यांच्याकडून 100 रुपयाचं अशा पद्धतीने 500 रुपये पूर्ण झालेले आहेत. जोरदार टाळ्या. स्वराज ऑल दी बेस्ट. यानंतर आपल्या समोर आयुष मशिलकर आपल्या समोर नृत्य घेऊन सुनो बाबा से दुनिया वालो हे देशभक्तीपर गीत आपल्या समोर सादर करतोय आयुष मशिलकर. स्टार्ट. यानंतर जोरदार टाळ्या. आयुष मशिलकर. यानंतर आपल्या समोर येते कुमारी सावरी सतीश फणसोदकर आणि नृत्याचे बोल आहेत लल्लाटी भंडार. आता यानंतर एक 2 नृत्य शिल्लक आहेत आणि त्यानंतर एकांगी गावणार आहे. प्रेक्षकांनी जसा आतापर्यंत आम्हाला प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद शेवटपर्यंत द्यायचा आहे.
कुमारी सावरी सतीश फणसुंकर सादर करते लल्लाटी भंडार. हॅलो हॅलो खूप सुंदर सावरी, अतिशय सुंदर असं नृत्य सावरीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर आपल्या समोर एका बाप लेकांची जोडी येते आणि नृत्याचे बोल आहे फ्रेंडशिप डे. बाप लेकाची मैत्री सादर करतायत स्वराज देवे आणि श्री हरीश देवे. जोरदार टाळ्या होत्या त्या दोघांसाठी. त्यानंतर कोळी गीतातील समूह नृत्य, कोळी गीत शेवटचं तयार व्हायचं आहे आणि यानंतर एकांकिका होईल.
DJ George. My friend, and I'll tell you all about it when I see you again. You come a long way from where we began. So I'll tell you all about it when I see you again. When I see you again. या बाप लेखांच्या गोष्टीसाठी खरोखरच जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आमच्या कुंभारवाडीचे आमचे जावई श्री रमेश दादा कोळंबेकर यांचे जावई आणि त्यांचा नातू या दोघांनी खूप सुंदर असं नृत्य सादर केलं. जोरदार एकदा टाळ्या त्यांच्यासाठी. खूप सुंदर. मला वाटतं वडील आणि मुलाची जर अशी फ्रेंडशिप असेल तर खरोखरच आपलं सर्वजण आपण आनंदी राहू आणि आपण पुढे पुढे जाऊ. खूप सुंदर. यानंतर शेवटचं नृत्य समूह नृत्य ते आहे कोळी गीत सादर होत आहे. संदीप नेवरेकर, दत्ता कोतवडेकर आणि रवींद्र मालगुणकर त्वरित त्यांनी व्यासपीठाच्या मागे यायचे, रंगमंचावर यायचे. संदीप नेवरेकर, रवींद्र मालगुणकर, दत्ता कोतवडेकर आणि यानंतर आपणा समोर सादर होत आहे कोळी गीत सादर करतायत रिया मंगेश साळवी, रुची उत्तम कोळंबेकर, ऋतुजा रवींद्र मालगुणकर, सोनल राजेश कोतवडेकर, दत्ता कोतवडेकर, रघुनाथ कोळंबेकर, रवींद्र मालगुणकर आणि संदीप नेवरेकर. त्यानंतर आपण विजयदादांना संधी देऊया. थोडस विरंगुळा एखादं गाणं. दादा म्हणताय काय बरं ठीक आहे. नंतर घेऊया आपण. आपल्या समोर सादर होत आहे
चला दत्ता आपल्या समोर करतायत सादर कोळीगीत रिया मंगेश साळवी रुची उत्तम कोळंबेकर ऋतुजा रवींद्र मालगुणकर स्वर्ण राजेश कोतवडेकर दत्ता कोतवडेकर रघुनाथ कोळंबेकर रवींद्र मालगुणकर आणि संदीप नेवळेकर सादर होत आहेत डोंगराचे अरुणोदय. यानंतर लगेचच एकांकिका सुरू होणार आहे आणि त्यानंतर आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल. Hello everyone. Click on the bell icon to get regular updates from Venus.
मालुणकर यांच्याकडून 300 रुपयाचं, सचिन पावसकर यांच्याकडून 500 रुपयाचं, श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 100 रुपयाचं, निनाद फणसोडकर आणि अजय कोतवडेकर यांच्याकडून 200 रुपयाचं, बाबा फणसोडकर यांच्याकडून 100 रुपयाचं आणि शंकर कोळंबेकर यांच्याकडून 200 रुपयाचं असं एकदम मजबूत पारितोषिक आलेलं आहे. अनंत कोळंबेकर यांच्याकडून 200 रुपयाचं, त्यांचे कोरिओग्राफर यांनी बक्षीस ताब्यात घ्यावं. यानंतर एकांकिका होणार आहे. एकूण 1600 रुपयांचं पारितोषिक. या नृत्यासाठी जोरदार टाळ्या होते. आणि फक्त 2 तासामध्ये नृत्य बसवलेलं आहे. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. प्रिया, ऋतुजा, त्यानंतर रुची, सोनम आणि सगळे आमचे दत्ता, त्यानंतर संदीप, रघुनाथ आणि रवींद्र मालुणकर. यामध्ये काका पुतणीची जोडी होती, त्यानंतर वडील आणि मुलीची जोडी होती, भाऊ बहीण होते आणि खरोखरच यांच्यासाठी जोरदार टाळ्या होते. खरोखरच दृष्ट लागण्यासारखा असा कार्यक्रम रसिक प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला. आणि यानंतर आता आपण एकांकिका सादर होणार आहे. श्री मंगेश साळवी यांनी कृपया व्यासपीठावर यावं. आपण प्रश्न मंजुषा हा कार्यक्रम घेणार आहोत. आपण 10 प्रश्न विचारणार आहोत. बरं, रसिक प्रेक्षकांसाठी रसिक प्रेक्षकांनी भरभरून आपल्याला बक्षीस दिलं. आता तुम्हाला आम्ही बक्षीस देणार आहोत. तर आपण एक प्रश्न मंजुषा घेणार आहोत. त्याचं जो पहिलं उत्तर देईल त्याला आपण 50 रुपयांचं रोख पारितोषिक देणार. परंतु लगेच आपण चटकन हात वर करायचं आहे. लक्षात. तर पहिला प्रश्न रसिक प्रेक्षकांसाठी. श्रीकांत कोळंबेकर. तोपर्यंत सर्व नाटकातील कलाकारांनी आपली तयारी करून घ्यावी. आपण एक 10 मिनिटांमध्ये 10 प्रश्न विचारणार आणि रोख पारितोषिक तिथे स्टेजवर देणार. पहिला प्रश्न. हा बंद कर. हॅलो, सगळे तयार आहे. आपण सालाबादप्रमाणे प्रश्न मंजुषा आपण भरभरून सगळ्यांना बक्षीस दिली, कौतुक केलं. आता आम्ही तुमचं कौतुक करणार. पहिला प्रश्न आणि शक्यतो एक लहान मुलांना प्राधान्य दिलं जाईल. लहान मुलांची समजदार. त्यानंतर पहिला प्रश्न आहे,
की 1 मेला आपल्या महाराष्ट्र दिनी एक चित्रपट रिलीज झाला. त्या चित्रपटाचं नाव होतं महाराष्ट्र शाहीर, बरोबर. हा चित्रपट कोणत्या शाहिरावरच्या जीवनावर आधारित आहे? हातवर करायचा. हा, कोणी केला? हा कोण आहे? नाही आता पहिला हातवर कोणी केला होता? कोण? नाव सांगा आपलं. श्रुती फणसोदकर. आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि श्रुतीला इथे स्टेजवर बोलावूया आणि तिला आपण 50 रुपयांचं रोख पारितोषिक देणार आहोत. जोरदार टाळ्या. जोरदार टाळ्या श्रुतीसाठी. अभिनंदन. मगाशी आपले एक मान्यवर आले होते, त्यांना आपण त्यांचं टोपण नाव होतं तारक, पण त्यांचं संपूर्ण नाव काय? कोण सांगितलं? संपूर्ण नाव नाही, संपूर्ण नाव विचारलं नाही. संपूर्ण म्हणजे त्यांच्या बाबांचं नाव होतं. पहिला पंकज आणि ती कोण आहे? शिवाली. पुणे हात पहिला वर करा, तुम्हीच सांगायचं. पंकज. बरं ठीक आहे. पंकज गोदवलेकर स्टेजवर या. हे श्री तारक यांचं संपूर्ण नाव सांगताय लवकर. स्वप्नील सदानंद मयेकर. अभिनंदन. बरोबर आहे ना? आज आपण अभिनंदन पंकज. आज आपण इथे आपल्या पायऱ्यांचं उद्घाटन केलं. एकूण ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या किती आहेत? हा कोण आहे? हा ये. हा साहिल संतोष साळवी. या. हा प्रश्न काय होता? बाहेर सांगा. 12 पायऱ्या. अरे वा. बघा, म्हणजे कसं काय सांगितलं ते? असं त्याने पायऱ्यांमध्ये खूप हुशार आहे. त्यानंतर अशा एक वाडीचं नाव सांगायचं की ज्या वाडीमध्ये एका पक्षाचं नाव आहे. वर. हा, कोण आहे? बरोबर आहे. कोण आहे? मला दिसत नाही. नाव सांगा आपलं. या इकडे. मिशिगनला वाटतं. पिंकीसाठी जोरदार टाळ्या. अशी एक वाडी ज्या वाडीमध्ये एका झाडाचं नाव आहे. पटकन. परत संधी नाही एकाला. हा, आणि कोणाही सांगली. अशी एक वाडी की ज्यामध्ये एका गावाचं नाव आहे. पटकन हातलं. एका गावाचं नाव आहे. हा, सांगा. बोला. गावाची कुठं गावाचं नाव ऐकलेलं नाही. पटकन बघा. आपल्या शेजारीच आहे. हा कुठली? हा, धामेळ हे गाव आहे का? धामेळ नाही. बरोबर. सांग निशिगंधा. हा, प्रियाला आपण पेडणेकर वाडी. बरोबर आहे. कारण पेडणे नावाचं गाव आहे. बरोबर. आपण प्रियाला हे बक्षीस देऊया. प्रियाचं आपण अभिनंदन करूया. किती बाकी होऊ? 4.
आपल्या पंचकृषीमध्ये कविवर्य केशवसूत यांचं जन्मस्थान आहे. त्या गावाचं नाव काय? कुणी सांगितलं? उदय मटकर. उदय मटकर कुणी सांगितलं? नक्की ठरवा. आपण अर्धे अर्धे 25-25 रुपये दोघांनी या उदय. कारण मला दोघांचा आवाज एकत्र आली आहे. निघेली 25 रुपयाचा आपण काही पार्टी करू. ये उदय पण पडद्यावरून ठरलेला आपण. ठीक आहे. अभिनंदन. कविवर्य केशवसूत यांचं मालवणी गाव. त्यानंतर माझ्याकडे बघायचं आहे, मागे बघायचं नाही की आपल्या समाज मंदिरामध्ये घड्याळ लावलेला आहे. त्याचा आकार कोणता आहे? चौकोनी, गोल, त्रिकोणी, षटकोनी? आकार सांगायचा. ठीक आहे. कोण बोललं पहिलं? कोण नकली मी कोण असं शिकायची गोष्ट? हा सावरी. या चौकोनी आकार आहे. चौकोनामध्ये आयत पण येतो, चौरस पण येतो, बरोबर की नाही? समांतर मध्ये चौकोन येतो, समालंब चौकोन येतो, भरपूर प्रकार येतात. तर चौकोनी आहे आकार. व्हेरी गुड. आपल्या देशाची राजमुद्रा आहे. त्याच्यामध्ये कोणत्या प्राण्याचं चित्र आहे माहिती का तुम्हाला? सिंह. हा प्रश्न नाही. तर त्या राजमुद्रेवर किती सिंह आहे? कोण बोललं? मला तर 3च दिसतात समोरून. हा बरोबर. 4 आहे. एक मागे पण असतो. एक स्वर आहे. चला आपण स्वराचं पुढचा प्रश्न. आपल्या देशाच्या राष्ट्रपती कोण आहे? आपल्या देशाच्या राष्ट्रपती. हा ये स्नेहा. काय नाव? काय नाव चुकलेलं आहे. हा तू सांग. हा सांग ना. हा व्हेरी गुड. आपण तिला बक्षीस देऊया. द्रौपदी मुर्मू हे नाव आहे. मुर्मू नाही. मुर्मू. जोरदार टाळ्या वाजवूया शिवानीसाठी. द्रौपदी मुर्मू. स्नेहा उत्तराच्या जवळ गेली होती, परंतु आपल्या देशाच्या राष्ट्रपतीचं नाव आपल्याला परफेक्ट माहित नाही. द्रौपदी मुर्मू. कोण सांगेल का रे? मुलांपैकी आपण शिकतो. आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण आहे? फक्त मुलांनी या विद्यार्थ्यांनी सांगितलं. कोणाला माहिती का महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री? बक्षीस नाही आहे, शाबासकी मिळेल फक्त. हा स्वराज सांग. व्हेरी गुड. जोरदार टाळ्या स्वराजसाठी. दीपक केसरकर आपल्या कोकणातीलच आहेत. आमदार सावंतवाडीचे. आणि ते आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री. व्हेरी गुड. बरं ठीक आहे. यानंतर आपण लगेचच खूप सुंदर सालाबादप्रमाणे आपल्या या वर्षीचा कार्यक्रम अतिशय उठावदार झालेला आहे, दिमागदार झालेला आहे. आणि आता आपण लगेचच एकांकिकेला सुरुवात करणार आहोत. प्रेक्षकांनी असा उदंड प्रतिसाद आपल्याला मिळतो.
हॅलो, आपण लगेचच निखिल मालवणकर, मंगेश साळवी, निखिल मालवणकर, मंगेश साळवी यांनी आपली जागा घ्यायची. सुस्वागत. पुन्हा एकदा कोटवडे बारावाडी गीतवर्धन मंडळ वरिष्ठ यांच्यातर्फे आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. जसा प्रतिसाद आपल्या सर्व कार्यक्रमाला दिला त्याचप्रमाणे संपूर्ण कार्यक्रमाला संपूर्ण शेवटपर्यंत आपण प्रतिसाद द्यायचा आहे. तुमच्या नवोदित भूतकरू गुणी कलाकारांनी ही जी एकांकिका बसवलेली आहे ती आपण पाहिजे त्याला प्रोत्साहन द्यायचे आहे. नांदीसाठी सर्व कलाकारांनी रंगमंचावर यायचे. नांदीसाठी सर्व नाट्य कलाकारांनी समोर या. सुस्वागत. आपण आजच्या एकांकिकेला नांदीला सुरुवात करत आहोत. आपलं महाराष्ट्र गौरववीर आपलं राज्यवीर जय जय महाराष्ट्र.
कोथवडे कुंभारवाडी रंगदेवता आणि नटेश्वर यांचा आशीर्वाद लाभलेली नटवर यांची वाडी आपल्या अनेक कलाकारांनी आपल्या अभिनयाने या वाडीची परंपरा पुढे नेली आणि आजही आपले हे कलाकार अशीच परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना मानाचा मुद्दा श्री रंगदेवता आणि नटेश्वर यांना विनम्र अभिवादन करून श्री रंगदेवता आणि नटेश्वर यांना विनम्र अभिवादन करून कोथवडे कुंभारवाडी हितवर्धक मंडळ विशिष्ट कोथवडे कुंभारवाडी हितवर्धक मंडळ विशिष्ट सानंद सादर करीत आहे. खरंच असं घडू शकतं का? खरंच असं घडू शकतं का? लेखक दशरथ राणे, लेखक दशरथ राणे, दिग्दर्शक श्री योगेश पटसोडकर, श्री उत्तम कोळंबे, व्यवस्थापक कोथवडे कुंभारवाडी हितवर्धक मंडळ विशिष्ट, निर्मिती व्यवस्था रत्नसागर क्रिकेट संघ कोथवडे, संगीत संयोजन श्री निखिल मालगुण. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकाला विनम्र अभिवादन करून कोथवडे कुंभारवाडी हितवर्धक मंडळ रजिस्टर सादर करीत आहे एकांकिका खरंच असं घडू शकतं का? कलाकार आहे अभय श्री श्रीकांत कोळंबे, अभय श्री श्रीकांत कोळंबे, सुरेंद्र मनोज देवरेकर, सुरेंद्र मनोज देवरेकर, निनाद फणसोडकर, दादासाहेब योगेश फणसोडकर, दादासाहेब श्री योगेश फणसोडकर आणि निशाच्या खास भूमिकेत सौ मनस्वी मनोज देवरेकर, निशाच्या खास भूमिकेत सौ मनस्वी मनोज देवरेकर. श्री रंगदेवता आणि नटेश्वर यांना विनम्र अभिवादन करून कोथवडे कुंभारवाडी हितवर्धक मंडळ रजिस्टर सादर करीत आहे एकांकिका खरंच असं घडू शकतं का? खरंच असं घडू शकतं का? रात्रीच्या अंधारात कोची पोरशी अश्रुढाळीत बसले असताना शांतपणे झोप येण्याच्या हा दादासाहेब कठोर काळात तर नाही. हे अक्षर होतं ते घडलं, परंतु आता परिस्थितीला सामोरं जाऊन तुला सारं दुःख विसरायला हवं, तुला घराबाहेर पडायला हवं. त्याशिवाय तुझ्या दुःखाचं वजन उतरवलं आणि तुझ्यासारख्या सुशिक्षित मुलीला मी हे सांगायलाच पाहिजे असं नाही. पप्पा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतोय याची जाणीव आहे मला. तुम्ही जाऊन झोपा. असं परक्यासारखं बोलून बस बाळ. जन्मदाता बाप आहे ग मी तुझा. तुझ्यावर ओढवलेल्या प्रसंगाला ना माझं काळीच एकदम रक्तबंबाळ होतंय ग. पण माझं दुःख मी कुणाला सांगणार? खरं आहे ते. जन्माला आल्यापासून तुम्हाला दुःख देण्याशिवाय काय घडलंय माझ्या हातून? समाजात असलेल्या तुमच्या नाव लौकिकेचा, प्रतिष्ठेचा तुमच्या मनाचा कधी विचारच केला नाही मी.
असं बोलू नकोस बाळ. ते घडलं ना ते सार विसरलोय मी. चल खरं आहे ते. आजपर्यंत मी विचार केला तो स्वतः पुरता. तुमचा विरोध असतानाही तुमच्या नाव लौकिक केला, प्रतिष्ठेला जावई म्हणून न शोधणाऱ्या निनाद बरोबर घरातून पळून जाऊन मी लग्न केलं. एवढा विश्वास टाकला होता मी त्याच्यावरती. आयुष्यभर सोबत करण्याचं त्यानं मला वचन दिलं होतं. शेवटी मला अर्ध्या वाटेवर सोडून गेला तो. कुणालाही न सांगता तू घरातून बाहेर पडलीस, लग्नही केलंस. रागाच्या मनात कोण नाही पाहिजे असं ठरवलं होतं मी. पण 6 महिन्यात सर्व काही विसरलो मी. तुम्हा दोघांना मानानं घरी घेऊन आलो. तुमच्या संसारात कुठल्याही गोष्टीची उणीव बाजू नाही दिली मी. म्हणून पैशाचीही मदत केली. त्या पैशानेच माझ्या नीनाचा घात केला. नीनातला दारूचं व्यसन लागलं. आपला सासरा आपल्या पाठीशी आहे या भावनेने तो बेतालपणे बेफिकीरपणे वागू लागला. हे सर्व तुमच्या पैशामुळे घडलं पप्पा. माझा नीनात मला सोडून गेला. का पोट झालं त्याला रोखणं दुखावणं मला जमलं नाही. तो विचारही माझ्या मनात कधी आला नाही. मला आता असं वाटायला लागलंय की मी तुमच्या मनाविरुद्ध पळून जाऊन लग्न केलं. त्याचं सूड घेण्यासाठी तुम्ही असं वागत होता. शेवटी तुमच्या मनाप्रमाणे घडलं पप्पा. माझा निनाद मला सोडून गेला. पण माझं मन अजूनही खात्री देते की माझा निनाद परत येईल म्हणून. निनाद निनाद निशा शांत हो. मामा येणाऱ्या प्रत्येकाला हेच सांगते निशा. कशाच्या आधारावरती इतक्या आत्मविश्वासाने बोलते कोण नाही. मला भीती वाटते ही जर अशी बोलत राहिली तर एखाद्या वेळीच्या डोक्यावर परिणाम होईल, पेल लागेल असंच ना. तसं झालं तर फार बरं होईल. निनादचं दुःख विरह मला जाणवणच नाही. सुरेंद्र, अरे आता तूच समजूत काय तिची. त्याची लायकी नाही माझ्याशी बोलायची. त्याला चांगले ओळखून आहे मी. निनाद आणि मी एकमेकांवर प्रेम करीत होतो हे माहीत असतानाही निनादवरती मारेकरी घालण्याची त्याने मजल मारली. त्या माझ्या आत्ते भावाला निनाद गेला म्हणून आनंदाच्या उकळ्या फुटत असेल. माझं सुख त्याला नाही बघवणार. सुरेंद्राला दोष देऊ नकोस. तुझं लग्न सुरेंद्राबरोबर व्हावं ही आमची सगळ्यांचीच इच्छा होती. आणि तुझ्या लग्नानंतर आम्ही ते विसरून देखील गेलो होतो. पप्पांच्या इष्टतेवर डोळा ठेवून माझ्याशी लग्न करण्याची अभिलाषा बाळगणारा तू काय विसरणार. मामा निशाच्या अशा बोलण्यानं माझ्या मनावर होणारं दुःख कुणाला कळणार नाही. मी जातो इथून. थांब सुरेंद्र. अरे दुःखाच्या भरात बोलते. असं तिचं मनावर बोलणं घेऊ नकोस. अरे आज मलाच नाही तर तिला सुद्धा तिच्या बाजाराची गरज आहे. बघ काही समजावून आलं तर. हो पण तिला मनावर घ्यायला हवं ना. अरे अशी समजूतदार सुद्धा माणसं भ्रमिष्ठासारखी बोलतात वागतात ते मनावर घ्यायचं नसतं रे. अरे जगाचा अनुभव तिच्यापेक्षा तुला अधिक आहे. बघ काही समजवता आलं तर प्रयत्न कर. इथपर्यंत आहे मी बेडरूम मध्ये. बघ प्रयत्न कर. निशा जवळ येऊ नकोस माझ्या. तुझ्या सावलीची मला भीती वाटते. अरे मी कोणी परका नाही. तुझा आत्ते बोल. तू माझ्या मामांची मुलगी. इतका जवळचं नातं असताना जवळचं नातंच वैरी बनलंय. निशा तुला सध्या आधाराची गरज आहे. असं वागू नको. माझ्याशी बोलायची इच्छा नसल्यास बोलू नकोस. पण माझ्या ओळखाला जेवणार करू नकोस. माझ्या जेवणाची काळजी तुला नको. मला भूक लागेल तेव्हा जेवेन मी. निशा निनाद गेल्याचं दुःख तुझ्या एकटीचं नाही. त्या दुःखाची वाटेकरी आम्ही देखील आहोत. कुणाच्या ध्यानीमनी नसताना हा अपघात घडला. घडला का घडवला गेला. त्या दिवशी निनादचा दारू पाजणाऱ्या माणसाने निनादचा घात केलाय. तुला काय म्हणायचंय. मला म्हणायचं होतं ते मी सांगितलंय पोलिसांना. तुला कुणावर संशय येतोय. संशय म्हणून कुणाचं नाव घेतलं तर माझा निनाद परत येणार आहे का. निनाद परत येणार नाही हे तुझ्या मनाने स्वीकारलं तर तुझं दुःख कमी होईल. तुला माहितीये का काही दिवस माझा निनाद मला भेटायला येतोय. भास होत आहे तू तुझ्या मनाचे खेळ आहेत ते सर्व. वेगळ्या रूपात निनाद इथे येतोय की मी नाकारू शकत नाही. तुला वेळ तर लागला नाही ना. वेळ मला नाही
निनादला बघितलं तुम्हा सगळ्यांना वेळ लागणार आहे. हे बघ निशा, अशा गोष्टींवर विश्वास ठेवायला तू अशिक्षित नाहीस. तुझ्यापुढे तुझं सारं आयुष्य आहे. असा समज गेला तो सुरेंद्र, तुझ्या समोर उभा आहे तो निनाद. गेला तो सुरेंद्र आणि माझ्या समोर आहे तो निनाद असं समजू मी? हो, लग्न करून पत्नी म्हणून स्वीकार करशील तू माझा? तुझा होकार असेल तर तुझा निर्णय ठाम आहे असंच ना? दादासाहेबांची इच्छा नव्हे तर आग्रह होता की तुला आधार द्यावा म्हणून. त्यासाठी तू इथे राहिलाय? असं काही नाही. तसंच आहे. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे करायचंय. तुम्हाला निनाद गेल्याचं दुःख नाहीये, तर हे आहे की मी तुमच्या इच्छेला होकार देत नाही याचा. चमकणारा दिसा हा इशारा आहे निनाद मला भेटायला यायचा. तू जा इथून. कदाचित निनाद बघून तू निनाद बघितल्यावर तू माघारी जाईल. निशा, ऐक माझं, शांत हो. तुझ्या सकाळी आपल्याला निनादच्या ऑफिसला जायचं आहे. तुला कागदपत्रांवर सह्या करायच्या आहेत. तरच त्याच्या पोलीस फंडाची रक्कम तुला मिळेल. नाहीतर त्याच्या आई वडील आणि भाऊ सर्व रक्कम हडप करतील. तुला काहीही मिळणार नाही. माझ्या सासरच्या माणसावर माझा विश्वास आहे. निनाद माझा नवरा होता, तसंच त्यांचा मुलगा भाऊही होता. मला ती वाऱ्यावर सोडणार नाही. अरे सासर म्हणा, तुझं काय वेळ आहे तुझं? अरे सासर म्हणा, तुझं काय वेळ आहे तुझं? माझा ऐक. तुला लग्न झालं होतं हे विसरून जा आणि पुन्हा नव्याने आयुष्य जगण्याचा निश्चय कर. तुला माहित नसेल, निनादने 5 लाखांचा विमा उतरवला होता आणि त्याचे हप्ते मामा भरत होते. मला गरज नाही त्याची. दुःखाचा वेग कमी झाला की माणसाला गरजांची जाणीव होते. तुझ्या अशा वागण्याने तुझं आयुष्य वाया जाईल. माझ्या आयुष्याची काळजी नको, तू तुझ्या आयुष्याची काळजी कर. यापुढे तुझं माझं असं वेगळं आयुष्य नाही. काल जेवून घे. तुला भीती वाटत असेल तर मी येतो बरोबर. चला. हात सोड माझा. ज्या स्पर्शाने विषारी काळ सर्पाने दंश केल्याप्रमाणे वाटतंय मला. मी विषारी काळ सरतो काय? हो, जवळ येऊ नकोस माझ्या. सवयीनं माणूस विषारी काळ सरपाला अंगा खांद्यावर खेळवतो. तुलाही तो अनुभव येईल. कदाचित आजची रात्र. काय? मला म्हणायचंय, आजची रात्र सरल्यावर तू निनादला विसरशील. शक्य नाही ते. आता माझा निनाद येईल. भूताला या घरात ठारा नाही. दादासाहेबांच्या संमतीनं यापुढं तू माझी आणि मी तुझा. सुरेंद्र, अखेर मनातलं खरं ओळखलंस. यासाठी तुम्ही माझ्या निनादचा घात केलाय. मला संशय या कटात पप्पाही सामील असतील. आता तुझ्या बोलण्यानं त्यांच्या हातात बेड्या बघशील. आपल्या खोट्या प्रतिष्ठेपायी पोरीच्या आयुष्याचा सौदा करणाऱ्याला बाप म्हणत नाही मी. दादासाहेब बाबू तुझ्या सुखासाठी धडपडत आहे, म्हणून त्यांनी मला तुझ्याशी लग्न करण्याचा आग्रह धरला आहे. याचा अर्थ तुम्ही दोघांनी मिळून निनादचा खून केला. तुला तसं वाटत असलं तरी पुरावा नाही हे सत्य आहे. निनाद आपला जावई आहे हे सांगणे दादासाहेबांना फार जड जात होते. जर तू मनावर घेतलंस तरच ते या समाजात ताकमानेला वावरू शकतील. ज्यांना मी मायेची माणसं समजत होते ती इतक्या उलट्या काळजाची असतील असं मला वाटलं नव्हतं. समाजात नावलौकिक असलेल्या दादासाहेबांना निनाद आपला जावई आहे हे सांगणे फार जड होतं. तुला माहित नाही, दादासाहेबांनी यापेक्षा भयंकर मार्गाचा अवलंब करून या समाजात नावलौकिक मिळवला आहे आणि त्याला साक्षीदार आहे हा सुरेंद्र. आपलं पाप उघडं पडू नये म्हणून तुझ्यासारखा पोळ पाळलाय पप्पाने. तुला सोडणार नाही. तुझी कुवत नाही तेवढी. राजकारणातल्या विरोधकांचा काटा करण्याची सुपारी मीच घेतो. कोण आहे? आपण कोण? मी अभय, पुण्याचा मित्र. बसा. पुण्यालाच तुम्ही. पुण्याच्या अपघाताची बातमी समजली, फार दुःख झालं. बहिणीला 2 शब्द सांगावे म्हणून आले. बहिणी, कसा कळला आपण? घडला नाही, घडवला गेलाय. नात्यातल्याच माणसाने घात केलाय त्याचा. दिशा, तू आज जा. उगाच त्यांचा गैरसमज व्हायचा. का? तुला भीती वाटते? परक्या माणसासमोर आपल्या दुःखाचं प्रदर्शन मांडण्यात का वाटतंय? जा.
तिला केल्यापासून अशी भविष्यासाठी वागते बोलते आहे. मला भीती वाटते ही जर अशीच वागत राहिली तर एखाद्या वेळेच्या डोक्यावर परिणाम व्हायचा. आपल्याला ओळखलं नाही. मी सुरेंद्र, निशाचा आतेभाऊ. तिलाचा असं झाल्यापासून इथंच असतो मी. मामा फार खचून गेले. अशा वेळी आपल्या माणसाची गरज असते. निशाचं आयुष्य कसं जायचं याचीच काळजी वाटते आम्हा सर्वांना. तशा वेळी तिने वागले पाहिजे जवळच्या माणसाने. तिला ते मोठ्या रकमेचा विमा उतरवला होता. तिनाच बोलला होता माझ्याजवळ. प्रश्न पैशांचा नाहीये, निशाला आधाराची गरज आहे. तुम्ही त्याचे आते भाऊ म्हणजे जवळचं नातं. तुम्हीच त्याचे आधार देऊ शकता हे तुमचं कर्तव्य आहे. हो, पण तिनं मनावर घ्यायला हवं ना. काही दिवस गेल्यावर तिलाही कळते. समाज काही म्हणत असला तरी निशाची जबाबदारी मात्र मलाच स्वीकारायला हवी. समज काय म्हणणार? हो, समाज हदातूनही बोलेल. कोणी म्हणेल निशा मामांची मुलगी सुंदर आहे, तरुण आहे, तिच्यासाठी म्हणून मी इथं थांबलो आहे. तर कोणी म्हणेल मामांच्या इष्टडीच्या अभिलाषेनं मी इथं थांबलो आहे. हे सुद्धा खरं आहे. लोकांच्या तोंडाला दोन भात लावणार. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. तिला नेहमी सावधगिरी वागणारा तरुण असताना असा अपघात कसा घडला? घडलं खरं. त्या दिवशी निनाद भरपूर दारू प्यायला होता. तिला थोडी घ्यायचा कधीतरी हे मला माहित होतं. पुण्याच्या बाबतीमध्ये अलीकडे त्याने ताळतंत्र सोडला होता. खरं तर मी बोलू नये, परंतु तुम्ही जवळचे मित्र म्हणून सांगतो. ज्याचा प्रेमाखातर म्हणून निशाने आपलं घरदार सोडून निनाद बरोबर पळून जाण्याचा निर्णय घेतला होता. तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तर हल्ली तो तिला मारहाण करायचा. सुरेंद्र, निशाच्या चारित्र्यावर तिने संशय घेणे यावर माझा विश्वास बसत नाही. कुणाचा विश्वास बसेल या गोष्टीवर? निशा ही निमूटपणे त्याचा मार सहन करत होती, कारण घरातून पळून जाण्याचा निर्णय तिच्या एकटीचा होता. ही गोष्ट तुम्हाला कुणाकडून आणि कधी कळली? निनाद गेल्यावर शेजारची माणसं आपापसात कुजबुजत होती. फार लांबच्या माणसांकडून कळलं हो आम्हाला. म्हणजे निघायचा खून झाला. अनेकांनी तशी शंका व्यक्त केली होती. हे मला मुळीच पटत नाही. सुरेंद्र, हे मला मुळीच पटत नाही. खरा प्रश्न आहे निशाचं आयुष्याचा. निशाचं आयुष्य कसं जायचं याचीच काळजी वाटते आम्हा सर्वांना. सुरेंद्र, हे मला मुळीच पडत नाही. अशा दुःखी वातावरणात असे भास होतात म्हणाला. आपल्या मायेचा माणूस इथून गेला आहे हे सत्य म्हणाला मन तयार नसतं. म्हणून तो निनाद गेला. त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही निशाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. येणाऱ्या जाणाऱ्या माणसांनी प्रश्न विचारून डोकं चक्रावून सोडलं होतं. काही उपयोग झाला नाही. म्हणून हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर निशाला इथे निनाद वावरत असल्याचा भास व्हायला लागला. अतिथ्य आत्मे भूतोनीत वावरतात असे म्हणतात, ते खरं आहे का? परमेश्वराला माहित. तो आहे या जगात. युगानुयुगे परमेश्वराची संकल्पना अस्तित्वात आहे. त्या अगदी तो या जगात असला पाहिजे असं वाटतं. म्हणजे परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल आपलं ठामच नाही. ठामपणे नाही म्हणायला पुरावा नाहीये, परंतु आहे म्हटलं तर मंदिर, मस्जिद, चर्च वगैरे आहेत. मला वाटतं आपण हे दिशा कोणीतरी दिशाला हात मारतात. सुरेंद्र, मला इथे कोणतरी वावरत असल्याचा भास झाला. मलाही भास व्हायला लागला की काय?
त्या दिवशी अपघात झाला दिवशी निनादच्या अंगावर हेच कपडे होते. मला की निनाद असल्याचा भास झाला. म्हणजे इथे अवतीभोवती मीनाचा बाप्पा आवडतोय यावर आपल्याला विश्वास ठेवायला हवा. निनादचा आत्मा अतृप्त असता तो पिंडाला कावळा शिवला नसता. उपाशीप्रमाणे मानवाच्या पिंडावरता. पण मी म्हणतो मीनाचा आत्मा इथे वावरण्याचं कारण काय? तिने त्याचा खूप घात केला तर नसावा. अनेकांनी तशी शंका व्यक्त केली होती. खून केला म्हणावं. खून केला म्हणावं तर संशय कोणावर घेणार? मी निशा दादासाहेब फारफार झालं तर तुम्ही. मी सुरेंद्र. हो. थट्टा मस्करी करण्यासारखं शिल्लक गोष्ट नाही. मग विषयाला पाठी फुटतील. कुणावरही संशय घेतला तरी निनाद परत येणार नाही हे सत्य आहे. ही घटना घडली तेव्हा त्या दिवशी कोणीच नव्हतं त्याच्याजवळ. चौकशी केली तेव्हा समजलं एका ठिकाणी पार्टी होती. फारसे पाहिले नव्हते. सोबतचे मित्र आपापल्या घरी निघून गेले. निनादी आपल्या घरी यायला निघाला. त्याची गाडी एका खोल दरीत कोसळली. चक्का चूर झाला. गाडीचा सांगण्याशिवाय हाती काहीही लागलं नाही. मला वाटतं हा अपघात घडला असा. निनादचं प्रेतही हाती लागलं नाही. फारच धक्कादायक घटना होती. निनादचं प्रेतही हाती लागलं नाही. समजा एखाद्याने निनादला भरपूर दारू पाजली आणि त्या नशेत त्याचा खून केला आणि सगळ्यांची राख रांगोळी होईल. गाडीच्या सांगाऱ्याशिवाय हाती काहीही लागणार नाही. हाती लागलेला सांगण्याशिवाय अशा अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. निनादचं शेवटचं दर्शनही घडलं नाही आम्हाला. म्हणून तर आलो शेवटचं दर्शन द्यायला. निनाद तू आपल्या घरात अरे ती होती ना आता इथे निशा. होती ते. ए निशा. निनाद मला घेऊन चल नाहीतर ही लोक माझा छळ करतील. हा निशा इथेच थांब. स्पर्श करू नकोस मला. आता तुला कोणी छळ करणार नाही. मीच घेणार आहे सूड एकेकाचा आणि माझ्या मारेकऱ्यांचा. पोटच्या पोरीला विगात बोलून तिच्या सुखाची रांगोळी केली या दादासाहेबांनी. विश्वास ठेवू शकतो या गोष्टीवर दादासाहेब? अरे निनाद कसले आरोप करतो दादासाहेबांवर? हे तुझे सासरे आहे. माझ्यासारख्या कल्पक जावयाचा काटा काढून निशा माझे हे दुःख विसरून जाईल आणि काही दिवसानंतर तिचं लग्न ते सुरेंद्र सोबत लावून देणार आहे असं ठरवलं दादासाहेबांनी. निनाद खरं आहे? विचार तुझ्या जन्मदात्याला. दादासाहेब ही तुमची मुलगी नाही, ही माझी बायको आहे. आता तिचा मी सौदा होऊन देणार नाही. तुझ्या संशयाला पाठी फुटतील. तुम्ही जसलं आहे. नाही मी नाही. हे सगळं खोटं आहे रे. मी नाही काय केलं. हे सगळं खोटं आहे. सगळं खोटं आहे. तुम्ही फक्त सुपारी दिली. त्या माणसाने माझा गळा दाबून खून केला. बेशुद्ध करून गाडीत ठेवायला सांगितलं होतं. तेवढा धीर धरला तुमची माणूस शुद्धीत कुठे होती? सुरेंद्र नकाळता होईना खरं बोलतोय. अरे हरामखोर साले लेकाचे माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करून साल्या तिला पिळताय. अरे एकेकाला सोडणार नाही तुम्हाला मी. दादासाहेब या समीवितपणाला कोणी फसणार नाही. या कथेचे सूत्रधार तुम्हीच आहात. म्हणजे या दोघांनी तुझा खून केला? होय. अभय तुला माहित आहे निशा आणि माझं प्रेम शाळेत असल्यापासून होतं. आम्ही दोघं पळून जाऊन लग्न करणार याची चाहूल जेव्हा दादासाहेबांना लागली तेव्हा आमच्या प्रेमावर त्यांची आली प्रतिष्ठा, त्यांचा नाव लौकिक. त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले आम्ही एकत्र येऊ नये याचे. परंतु निशाच्या एकनिष्ठ प्रेमामुळे आम्ही गावी जाऊन पळून जाऊन लग्न केलं. 1 वर्ष तरी त्यांनी काही केलं नाही. 1 वर्षानंतर त्यांनी आमच्याकडे येणं जाणं चालू केलं. त्यांनी आम्हाला इथे आणण्याचा आग्रह केला, इथे आणण्याची संधी दिली. पण जगाच्या दृष्टीने धूळ पेटण्यासाठी ते यांचं यशस्वी कारस्थान होतं. तर मी एकुलती एक मुलगी असल्यामुळे पप्पांच्या पश्चात त्यांची इज्जत मला मिळणार.
ही गोष्ट सुरेंद्रालाही खटकत होती. यांच्या कारस्थान मी नजर ठेवून होतो, मी बारकाईने यांच्यावर नजर ठेवून होतो की हे काय करतात. ज्यांनी ह्यांच्या माझ्या खुनांनी याला सुपारी दिली, मी त्याला जमात घेतलं. अपघात झाल्या नसल्या सांगून त्यांना झाल्याचं भासवलं आणि पुढे मी 15 दिवस पुण्याला गेलो काय होतं ते बघण्यासाठी. एकोणत्याच मुलगी असल्यामुळे पप्पांच्या पश्चात त्यांची इस्टेट मला मिळणार. ही गोष्ट सुरेंद्रालाही खटकत होती. म्हणूनच संधी मिळेल त्यावेळेला सुरेंद्र दादासाहेबांच्या सुगाडीवर उदर खेळत होता. यांच्यावर माझी नजर होतीच, म्हणून मी ज्यांनी माझी ही सुपारी दिली मी त्यांच्यावर नजर ठेवून होतो. पुढे मी काय होतं ते आजमावण्यासाठी पुण्याला गेलो 15 दिवस. तीन दिवसापूर्वी पुण्यात मुंबईला आला होता. रात्रीचा इथे वावरू लागला. बहिणी सांभाळ आपला नवरा. त्याला ये त्याला आवाज काढे. पडदा पडदा जोरदार टाळ्या. खूप सुंदर. सुंदर. सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार. आपण जोरदार टाळ्या वाजवूया नवोदित कलाकारांसाठी. आणि पुढच्या वर्षी त्या एकांकिकेचं स्वरूप नाटकामध्ये झालेलं असेल आणि 3 अंकी नाटक पुढच्या वर्षी